नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे सुका बांगडा घालून बनवलेली खोबऱ्याची चटणी. इथे मी एक सुका बांगडा घेतलेला आहे. हा सुका बांगडा गॅसवर सर्व बाजूने छान भाजून घ्यायचा आहे. गावी चुलीच्या निखाऱ्यावर बांगडा भाजला जातो. शहरामध्ये अशी सोय नसल्यामुळे आपण गॅसवर भाजलेला आहे. थंड झाल्यावर वरची स्किन जी आहे ती हाताने काढायला जमते का बघायची. नसेल जमत तर चाकू किंवा चमच्याने खरडून काढायची. सुक्या बांगड्याच्या आतील जो मांसल भाग आहे तोच आपल्याला रेसिपीमध्ये वापरायचा आहे. वरची स्किन आणि जे काटे वगैरे आहेत ते आपल्याला फेकून द्यायचे आहेत. सुक्या बांगड्याची स्किन आणि काटे मी फेकून दिले आहेत आणि बांगड्याचा आतील जो मांसल भाग आहे तोच मी रेसिपीसाठी घेतला आहे. इथे मी 7-8 बेडगी लाल मिरची घेतली आहे. 7-8 लसूणीच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतली आहे. अर्धा नारळाचं खोबरं, कमीत कमी 12 चमचे खोबरं असेल. आणि 3 चमचे कच्च्या कैरीचा गर घेतला आहे. सालं फेकून दिली आहेत. सर्वात पहिलं लाल मिरच्या आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायच्या आहेत. आता वाटलेल्या या लाल मिरचीच्या पावडरमध्येच आपल्याला 7-8 लसणीच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि 3 चमचे कैरीचा गर घालायचा आहे आणि 12 चमचे खोबरं घालायचं आहे. इथे फक्त 2 चिमटी मीठच आपल्याला वापरायचं आहे, कारण आपण जो सुका बांगडा घेतला आहे तो पूर्णपणे मिठामध्ये खारवून सुकवला जातो. त्याच्यामध्ये भरपूर मीठ असतं. 2-3 चमचे पाण्याचा वापर करून छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे खूप टेस्टी अशी लाल मिरची, खोबरं, लसूण, कैरीची चटणी तयार आहे. गरम कढईमध्ये 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल तापल्यावर अर्धा चमचा राई घालायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या उभ्या कापून घातल्या आहेत. 1 लाल मिरची तुकडे करून घातले आहे. 7 कढीपत्ते घातले आहेत. छान फोडणी तयार झाल्यावर या फोडणीमध्ये आपण जो बांगडा साफ करून ठेवला आहे तो घालायचा आहे. दहा ते 15 सेकंद बांगडा आपल्याला फोडणीच्या तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. ही तयार झालेली फोडणी आपल्याला वाटलेल्या चटणीवर घालायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. यामुळे बांगड्याची पूर्ण चव आपल्या चटणीमध्ये उतरणार आहे. ही रेसिपी खूप टेस्टी आहे आणि खूप जुनी आहे, जी कोकणात बनवली जाते. सुका बांगड्याची चटणी तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.